संपूर्ण राज्याला हादरवून टाकणाऱ्या बीडच्या संतोष देशमुख हत्येला 1 वर्ष पूर्ण झाले। आज मस्साजोग इथं त्यांच्या वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आहे। बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची पवनचक्कीच्या वादामधून अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती। या हत्या प्रकरणामध्ये मुख्य सूत्रधार म्हणून धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय समजला जाणारा वाल्मिक कराड याला अटक करण्यात आली। देशमुख यांच्या हत्येनंतर धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामाही द्यावा लागला होता। अद्यापही या प्रकरणातील एका आरोपीचा शोध लागला नाहीये। देशमुख कुटुंब आजही न्यायासाठी लढा देत आहे। सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि त्याच निमित्तानं आज मस्साजोगमध्ये त्यांचं वर्षश्राद्ध केलं जाणार आहे। आजही देशमुख कुटुंब त्यांच्या न्यायासाठी लढा देत आहे।